पहली बैटिंग करता सतिया देवी केदार नयबाग संघ 49 धावा तो पाठलाग करता वेदांश स्ट्राइकर उसगाव संघ एक मातब्बर संघ शेवटच्या षटकाच्या शेवटच्या चेंडूपर्यंत सामनो शेवटच्या चेंडूवर रन आउट आणि धावसंख्या दोन्ही संघांची बरोबरीत आणि त्यानंतर थरार सुपर ओव्हरचो सुपर ओव्हरचे तीन बॅटर फलंदाजी करणाऱ्या वेदांश स्ट्रायकर उसगाव संघाचे तिसऱ्या बॅटरचं नाव नाही हो प्रवीणचे सरनेम कसे आहे नाही आणि ह्याचे अभिजितचे सुपर ओव्हरचा थरार पहिलो चेंडू नितीन बॉलिंग मार्कवर आणि स्ट्रायकर यांच्या दिशेने प्रवीण पहिलो चेंडू अवांतरच्या स्वरूपात एक रन ज्या सामन्यात 50 पाठलाग करताना दोन्ही संघ 49 रन्सावर येऊन थांबले तो सामनो त्या सामन्यात निकाल लागतो सुपर ओव्हरमध्ये लवांच्या दिशेने एक मोठो फटको फिल्डर चेंडूच्या खाली हातात जाऊन पडलेला चेंडू आणि जो खेळाडू सुपर ओव्हर मध्ये संघाचं हुकमी एक्को म्हणून सायकल एंडवर उतरलो तो प्रवीण स्वतःच्या खात्याची सुरुवात न करता वैयक्तिक शून्य आणि सांघिक एका रनचा तंबूच्या दिशेने आनंद पाटील एक मोठा नाव गोमंत क्रिकेट भूमीचा जिनोरा प्रीमियर लीग उसगावची मोटरसायकल ज्या खेळाडूच्या नावावर तो आनंद पाटील सायकल एंडवर संघ थोडस अडचणीत वेदांश स्ट्रायकर उसगाव संघ सुपर ओव्हरच्या सामन्यात पहिल्या चेंडूचा खेळ समाप्त वाईटच्या स्वरूपात एक रन आणि त्यानंतर एक खेळाडू माघारी परतलो पाच चेंडू बाकी शेवटची जोडी खूपच सुंदर चेंडू कौतुक करण्यासाठी शब्द पुरे पडतील इतकी सुंदर गोलंदाजी देखणी गोलंदाजी यॉर्कर लाईनचं चेंडू आणि मैदानावर वाराचा फायदा सुद्धा बॉलरच्या फेवर मध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारे वारे मैदानावर फडफडणारे झेंडे त्या फडफडणाऱ्या झेंड्याची साथ आपल्या गोलंदाजी हे चेंडू थोडस भरकटलो थोडस अतिरिक्त वेग मिळवण्याचा प्रयत्न सुपर ओव्हरच्या सामन्यातलं हे दुसरं वाईड चेंडू धाव संख्या दोन रन्सावर दोन चेंडूंचा खेळ समाप्त आनंद पाटील सायकल एंडवर अभिजित नॉन सायकल एंडवर शेवटची जोडी मैदानात सुपर ओव्हरचा थरार चार चेंडू बाकी यॉर्कर लाईनचं अजून एक चेंडू हलक्या हातान खेळलेलो फटको डीप स्क्वेअर लेग वरचा क्षेत्ररक्षक फील्ड करता थ्रो करता तोपर्यंत एक रन आणि एका रन्सानीची धाव संख्या तीन चेंडू तीन रन्सावर तीन चेंडू तीन धाबा दुपारच्या सत्रात या रन रनच्या उन्हात मैदानावर मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफी 2023 चौथ्या पर्वात आजच्या दिवसातलं चौथं सामनो सुपर ओव्हर पर्यंत नितीन बॉलिंग मार्कवर खूपच सुंदर गोलंदाजी चार चेंडूंची सांगता आणि धावसंख्या स्थिरावली तीन रन्सावर शेवटचे दोन बहुमूल्य चेंडू अभिजित नाईक या शेवटच्या दोन बॉलवर दोन मोठे फटके अभिजित कडसून अपेक्षित असलेले अभिजित गावकर चार चेंडू तीन धावा स्ट्रेट ड्राईव्हचा फटको लॉंगॉनचं फिल्डर चेंडूच्या मागे एक रन्स पूर्ण दुसऱ्या रन्सचा इरादो रनआउटची संधी सुरक्षित क्रीजमध्ये आनंद पाटील दोन रन्सानिशी धावसंख्या स्थिरावली पाच रन्सावर पाच बोटांचा एक थापाट आणि धावसंख्या सुद्धा एका थापट्यावर पाच रन्सावर शेवटचा चेंडू लाख मोलाचा सायकल एंडवर अभिजित गावकर आणि बॉलिंग मार्कवर नितीन
वेदांश श्राइकर उसगाव आणि सतिया देवी केदार नैबाग दोन मातब्बर संघ लो स्कोरिंग सामना आणि तो सामना सुद्धा सुपर ओव्हरच्या ठरावापर्यंत शेवटच्या चेंडूवर परत एकदा स्ट्रेट ड्राइव्हचा फटको लॉन्ग ऑन द फिल्डर थेट गोलंदाजाच्या मागे दुसऱ्या रनचा इरादो रनिंग बिटवीन द विकेट खूपच सुंदर दोन रन्स पूर्ण तिसऱ्या रनचा इरादो झालेलो ओव्हर थ्रो स्ट्रायकर यांच्या रिचेंड डिरेक्ट हिट तरी सुद्धा शेवटच्या बॉलवर तीन रन इनिंगची झाली सांगता सुपर ओव्हरच्या पहिल्या इनिंगचा खेळ पहिल्या ओव्हरीचा खेळ सुपर ओव्हर तो थरार सतिया देवी केदार नैबाग विरुद्ध वेदांश श्राइकर उसगाव उसगाव संघाची फलंदाजी आणि पहिल्या ओव्हरीत एकूण धावसंख्या स्थिरावली आठ रनचावर नऊ रनचा टार्गेट सतिया देवी केदार नैबाग संघासमोर डीजे बचना ये हसीनो लो मैं आ गया सलामी ची जोड़ी सतिया देवी केदार नैबाग संघाच्या वती नऊ रनसांचा टार्गेट सुपर ओव्हरचा थरार दुपारच्या सत्रात मांद्रेम चॅम्पियन ट्रॉफी 2023 सायकरेंच्या रिशेन साईदत्त नौ सायकरेंवर नितीन आणि बॉलिंग मार्कवर वेदांश सायकर उसगाव संघाच्या वतीन देवांचो देव देवेंद्र पहिलो चेंडू डीप मिड विकेटच्या दिशेन एक रन पूर्ण दुसऱ्या रनचा इरादो आणि स्ट्रायकर यांच्या दिशेन नॉन स्ट्रायकर यांच्या दिशेन दोन्ही बाजून रन आउटचा अपील पण नॉन स्ट्रायकर एंडवर बॅटर धावबाद डीजे
नितिन आणि नितिनची जागा घेण्यासाठी न्यू बॅटर मैदानात अमित ही शेवटची जोडी. टार्गेट 9 रनचा पहिल्या बॉलवर 1 रन आणि 1 खेळाडू धावबाद. देवेंद्र बॉलिंग मार्कवर पहिल्या चेंडूवर कमाल करताना वेदांश शायकर उसगाव संघ सुपर ओव्हरच्या सामन्यात 8 धावा केल्यानंतर अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण. आखो टप्प्याचा चेंडू फाईन लेगच्या दिशेने खूपच सुंदर फटको चौकारासाठी आणि चौकारनिशी धाव संख्या 5 रनसावर. दोन चेंडू 5 धावा शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ शिल्लक. 4 चेंडू 4 रन्सांची गरज. खूपच खराब चेंडू होतो. अखोट टप्प्याचा चेंडू आ बैल मुझे मार फाईन लेगच्या दिशेने प्रोटेक्शन नव्हता. शॉर्ट फाईन लेग नव्हतो, डीप फाईन लेग नव्हतो. चेंडू खूपच फाईन खेळलो आणि चेंडू बघता बघता आखाड्याच्या पहिल्या अडी तटक्या पेचून गेलेलो चौकार. धाव संख्या 5 रनसार. चौकारनंतर बॅकफुट पंच मागे जात केलेलो फटको मिडॉपच्या मिडॉनच्या दिशेने 1 रनसावर समाधान. एका रनसानीची धाव संख्या अर्ध्या डझनावर. 6 रनसावर 3 चेंडू 3 रनसांची गरज. ही शेवटची जोडी मैदानावर. पहिल्या फेरीचा शेवटचा सामनो वेदांश स्ट्रायकर उसगाव टॉस जिंकून घेतलो फिल्डिंगचा निर्णय आणि त्यानंतर सत्या देवी केदार नयबाग संघ 49 धावा पहिली बॅटिंग करताना 50 पाठलाग करताना वेदांश स्ट्रायकर उसगाव संघ सुद्धा 49 धाव संख्येवर थांबलो. सामनो टाय झालो. सुपर ओव्हर मध्ये पहिली बॅटिंग करताना वेदांश स्ट्रायकर उसगाव संघ 8 धावा जमवले आणि त्याचा पाठलाग करताना सतिया देवी केदार नयबाग संघ पहिलो चेंडू 1 रन 1 रन आउट. दुसऱ्या चेंडूवर चौकार आणि तिसऱ्या चेंडूवर 1 रन. भरकटलो चेंडू लेग स्टंपच्या बरोच बाहेर. पंचांचे दोन्ही हात जमिनीक समांतर. चेंडू ठरलो अवांतर. एका रनसानीची धाव संख्या 7 3 चेंडू 2 रनसांची गरज. थोडस दबाव देवेंद्रवर दिसलो कारण पहिल्या चेंडूवर खूप सुंदर चेंडू रनआउट एक विकेट. पण त्यानंतर जो अखूट टप्पा तो खूप खराब चेंडू होतो ज्यावर चौकार बघितलो आणि त्यानंतर थोडीशी लाईन आणि लेंथ बिघडली देवेंद्रची. 7 धबा 3 चेंडूंचा खेळ शिल्लक 2 रनसांची गरज. फाईन लेगच्या दिशेने मारलेलो षटकार आणि षटकाबरोबर षटकाराबरोबर सामना समाप्त. सतिया देवी के दुसऱ्या फेरीत दाखल. वेदांश शायकर उसगाव संघ एक मातबर संघ तुम्ही आमच्या स्पर्धेसाठी दिल्याबद्दल या स्पर्धेत उतरल्याबद्दल सुपर ओव्हर पर्यंत आपला संघ घेऊन गेल्याबद्दल वेदांश शायकर उसगाव संघ तुमचे मनपूर्वक आभार. पुढल्या पूर्ण सीझनसाठी आणि पुढच्या स्पर्धांसाठी तुमका मनपूर्वक शुभेच्छा देऊन दुसऱ्या फेरीत प्रवेश करणाऱ्या सतिया देवी केदार नयबाग संघाक सुद्धा शुभेच्छा देऊन जाऊया आजच्या दिवसातल्या 5व्या सामन्याकडे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना भूमिका 11 कांडका वर्सेस श्री बोडगेश्वर.